झी मराठी, चर्चाही होणारच। भारतीय जनता पार्टी इचलकरंजी शहर कार्यालयात इचलकरंजी महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 25-26 संबंधित उमेदवार परिचय तसेच निवडणूकमध्ये विविध सूचनांचं पालन करण्यासंदर्भात बैठक आयोजित करण्यात आली होती। या बैठकीस आमदार राहुल आवाडे, प्रदेश संघटन मंत्री माननीय मकरंदजी देशपांडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार डॉक्टर राहुल आवाडे, कोल्हापूर जिल्हा पूर्व जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, पूर्व मंडल शहराध्यक्ष श्रीरंग खवरे, पश्चिम मंडल शहराध्यक्ष शशिकांत मोहिते, माजी नगरसेवक तानाजी पवार, अजित मामा जाधव, पूर्व मंडल महिला अध्यक्षा सीमा कमते, पश्चिम मंडल सपना भिसे, जिल्हा सरचिटणीस शहाजी भोसले, रमा फाटक तसेच सर्व प्रभागातील उमेदवार उपस्थित होते। हातकणंगले प्रतिनिधी विनोद शिंगे।